नमस्कार मंडळी, मी संजोग. आम्ही सिंधुदुर्गकर या चॅनलवरती तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही थंबनेल मध्ये बघितलातच की आज आपल्याकडे म्हणजे होळीच्या तिसऱ्या दिवशी आपल्या सुकळवाड बाजारपेठमध्ये निशाण येतं. तर ते निशाण आल्यावर आपण काय काय कार्यक्रम साजरा करतो, प्रत्येकाच्या दारी घरोघरी निशाण येत आहे. तर ते निशाण आल्यावर ते आपण काय काय कार्यक्रम करतो, म्हणजे पूजन वगैरे कसं करतो ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून थोडक्यात दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असलात तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल वर क्लिक करा, जेणेकरून काय होईल, मी जेव्हा पण भविष्यात व्हिडिओ कोणतेही अपलोड करेन ना तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात पहिलं. आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून बघताय, की तुमच्या पण गावामध्ये निशाण येतं काय, आणि निशाण येत असेल तर ते कोणत्या देवाचं येतं हे पण कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवट जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओला, आणि हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की आपल्या कोकणात कोणकोणते कार्यक्रम साजरे केले जातात हेही इतरांना समजेल. तर आता हा व्हिडिओ पटकन सुरू करूया. तर व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्हाला सांगूनच राहायचं गेलं की आपण गेल्या काही दिवसात अक्कलकोट ट्रिप करून आलो आहे. तर त्याची प्लेलिस्टचीच लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये पण दिली आहे आणि आय बटन मध्ये पण दिली आहे. त्या प्लेलिस्ट मध्ये आपले 5 व्हिडिओ आहेत जे आपण ट्रिप केले आहे. तर ते संपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी इकडे आय बटन मध्ये लिंक दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शन मध्ये पण लिंक दिलेली आहे. तर ते चेक करा व्हिडिओ आणि लवकरात लवकर जाऊन व्हिडिओ बघा. त्याच्या व्यतिरिक्त गेल्या 4-5 दिवसात आपल्या गावात होळीचा कार्यक्रमही झाला, तर त्याचेही 2 व्हिडिओ आहेत. एक व्हिडिओ म्हणजे आपल्या कोकणात घरोघरी होळी कशा प्रकारे साजरी केली जाते याचा व्हिडिओ आहे, आणि सार्वजनिक पातळीवर आपल्या गावामध्ये होळी कशा प्रकारे साजरी केली जाते तो पण व्हिडिओ आहे. तर ते व्हिडिओ जाऊन नक्की बघा, तुम्हाला खूप आवडतील. तर सर्वात पहिला हा व्हिडिओ बघा. चला पटकन ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता सर्वात पहिलं म्हणजे पूजेची तयारी आहे ही. तर आजी निरांजन पेटवून घेते. तर पूजेच्या तयारीमध्ये पाणी आहे पळी पंचपात्रीमध्ये, त्याच्यानंतर वस्त्र आहेत, हळद पिंजर आहे, साखरेचा नैवेद्य आहे, पानाचा विडा आहे, अगरबत्ती, तांदूळ आणि 2 नारळ आहेत. तर निशाण पण आपल्या घराच्या भरपूर जवळ आलं आहे. आता सर्व घरं करत करत आपल्या पण घरापाशी येईल निशाण. तर आता निशाण येत आहेच. तर निशाण यायच्या अगोदर आपली देवपूजा पण झाली आहे घरातली. तर तो एक लुक बघा. आज फुलं मिळालीच नाही सकाळी बाहेर, त्याच्यामुळे जरा फुलं नाही घातली आहेत. 1-2 फुलांवरच काम चालवलं आहे. वाय तर तुम्ही हा देवाचा झेंडा बघताय ना समोर, तेच देवाचं आपलं निशाण आहे. तर तेच घरोघरी येतं आणि त्याची आपण पूजा केली जातो. आता हे आमच्या समोरच्यांच्या घराकडे आलेलं. आता अजून एक घर करत आपल्या समोरचं आपल्याही घराकडे येईल. त्याच्यानंतर मी तुम्हाला पूजा कशी करतात निशाणाची ती दाखवतो सविस्तर. निशाण अगदी आपल्या घराच्या समोर आलाय, त्याच्यामुळे काकी आपली पूजा करून म्हणजे तयारी करून घेते, पूर्वतयारी. तर आपली आई घराकडे नाही, मी तुम्हाला होळीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं. तर आई अजून आली नाही, त्याच्यामुळे काकी ओटी बिटी भरण्याचा कार्यक्रम असतो, त्याच्यामुळे
काकी पूजा करेल आपल्या घराच्या इकडे। तर हे आपल्या ग्रामदेवतेचं निशाण आपल्या सुकवाड बाजारपेठमध्ये जर तुम्ही होळीचा दिवस पकडलात तर होळीच्या दिवसापासून चौथ्या दिवशी येतं आणि होळीच्या नंतर तुम्ही दुसऱ्या दिवसापासून काउंट करत असाल तर होळीनंतर तिसऱ्या दिवशी हे आपलं निशाण सुकवाड बाजारपेठमध्ये येतं। आम्ही ओटीला 2 नारळ का ठेवतो कारण 2 नारळाने ओटी भरल्यावर एक नारळ जे निशाण घेऊन येतात ते घेऊन जातात आणि एक नारळ आपल्याला प्रसाद स्वरूपात मिळतो। आणि जर तुम्ही एकच नारळ ठेवलात तर ते कोणते म्हणजे कोणी नारळ नेत नाही निशाणाबरोबर, तो नारळ आपल्याला ठेवला जातो किंवा म्हणजे आम्ही अशासाठी ठेवतो आपला एक नारळ देवळात पण जातो आणि एक नारळ आपल्याला प्रसाद स्वरूपाला मिळतो, म्हणून आपण 2 नारळाने ओटी भरतो। मला वाटतं आता समोर पूजा कंप्लीट झालेली आहे आणि आता निशाण आपल्या घरी येईल। सुनील कुंदप, सुनील मारुती कुंदप। निशाणाची पूजा थोडक्यात कशी होते मी तुम्हाला सांगतो। आता निशाण घेऊन आले की पाटावर उभं केलं जातं, त्याच्यानंतर त्याची हळद पिंजर लावून पूजा केली जाते, त्याच्यानंतर ओटी भरली जाते। त्यानंतर सर्व जेव्हा पूजा कंप्लीट होते त्याच्यानंतर घरातले सर्व व्यक्ती निशाणाच्या पाया पडतात। इकडे आता देणगी घेतली जाते, प्रत्येक घरोघरी ज्यांच्या निशाण येतात त्यांचं नाव या म्हणजे आपल्या ग्रामदेवतेच्या मंदिरमध्ये रजिस्टर असतं, त्यांच्याकडून ही देणगी घेतली जाते। आता देणगी आहे म्हणजे पावती दिलेली 220 रुपयाची आणि देणगी 270 घेतली। मला वाटतं म्हणजे निशाणाबरोबर येतात त्या लोकांचे 50 रुपये असतील, म्हणजे घरोघराचे घरोघरी जशी आपली पट्टी वगैरे घेतात। मी तुम्हाला थोड्या वेळा पावती पण दाखवेन म्हणजे तुम्हाला सर्व लक्षात येईल। बाजारात गेले होय, पाया पडता आजी। तर आता अशाच प्रकारे निशाण पुढे घरोघरी जाईल। तर त्याच्यासाठी पुढे तुम्ही बघू शकता या क्लिपमध्ये पुढे घरोघरी पूजेसाठी तयारी पण करून ठेवली आहे प्रत्येकाने।
तर आपल्याला निशाणपट्टीची पावती पण मिळाली आहे, ती मी तुम्हाला दाखवतोय। मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्याला 220 रुपयाची पावती मिळाली। तर मंडळी बघितलात, मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत आपल्या गावात निशाण वगैरे येतं ते तुम्हाला दाखवलं। आपल्या ग्रामदेवतेचं श्री रामेश्वर देवाचं निशाण येतं आपल्या घरोघरी सुकवाड बाजारपेठ मध्ये। होळीच्या बरोबर चौथ्या दिवशी हे निशाण येतं आणि ह्या निशाण आल्यावर काय काय कार्यक्रम होतात, म्हणजे आपण त्याचं पूजन कसं करतो। जास्त वेळ निशाण राहत नाही, कारण पूर्ण बाजारपेठ कव्हर करायची असते आणि सर्व वाड्या कव्हर करायच्या असतात 5 दिवसात, त्याच्यामुळे जास्त वेळ थांबत नाही। प्रत्येकाच्या घरोघरी जवळपास 2 ते 3 मिनिटं थांबतं। तर हाच कार्यक्रम जो होतो मी तुम्हाला तो थोडक्यात दाखवलेला आहे। तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा व्हिडिओला। चॅनेलवर जर तुम्ही नवीन आला असलात तर चॅनेल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल वर क्लिक करा, जेणेकरून की काय होईल, मी असेच प्रकारचे व्हिडिओ भविष्यात अपलोड करेन। त्याच्यानंतर तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच येईल, म्हणजे मी व्हिडिओ जेव्हा अपलोड करेन तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल की आपल्या चॅनेलवरती व्हिडिओ अपलोड झालेला आहे। तर त्याच्यासाठी बेल बटन दाबा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा। तुम्ही कुठून व्हिडिओ हा बघताय ते पण कमेंट करा आणि तुमच्या गावात निशाण येतं की नाही आणि ते येत असेल तर कोणत्या देवाचं येतं हेही कमेंट करून सांगा। आणि तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपण कोणते कोणते व्हिडिओ केलेले आहेत त्यांची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे आणि वरती आय बटन मध्ये पण प्रोव्हाइड केले आहेत ते व्हिडिओ, तर ते पण व्हिडिओ जाऊन नक्की बघा। चला भेटू कुठल्या तरी पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आपापली।